इथं खाली गेलं ना, पूर्ण इथून इथपर्यंत कळ लागतो जोरात. बरं, एवढीच मांडी घालता येते तुम्हाला? असं गेलं ना खूप, आता सध्या कळ लागलेली आहे मला जोरात. हो का? हां. बरं. केली मी. त्याने खूप खूप दुखतं. ओके. हा अपर मिडलचा पेन आहे. हे आजच बंद होते. ओके. इथे थोडा सोडा. रिलॅक्स रिलॅक्स. Nice. Okay. बघू शकता की हा 1 इंचाचा जो गॅप आहे. सोडा. आता दुखते का? सोडा. द्या सोडा. श्वास घ्या. सोडा. क्या बात आहे, वा वा. पहिले किती मांडी वरती राहायची? पहिलं अशी राहायची. आता आता मांडी घालून जेवण करू शकता ना? करू शकतो. व्हेरी गुड. मगाशी दुखत होते, इथे स्टिफनेस होता, अपर लोअर बॅक पेन नाही. बिलकुल त्रास नाही. 100% रिलीफ आहे? पक्का? ओके, ठीक आहे. आली तर आली चक्कर. इकडे तोंड करा. मारा असेल. एक. व्हेरी गुड. बस. चक्कर. नाही आहे ना? म्हणजे पूर्णपणे थांबलं नाही, पण बघा पाय असे करा, गुडघे वरती बऱ्यापैकी करा. छान वाटते. काय सेन्सेशन वगैरे, चक्करचं सेन्सेशन वगैरे? त्याला काय त्रास होता पहिले हे सांगा सर. मला 3 ते 4 प्रकारचे त्रास होते. एक तर चक्कर होती. त्यानंतर माझ्या स्पायनल कॉर्डमध्ये मध्ये खूप दुखायचं. अच्छा. आणि म्हणजे आपल्या कमरेपासून पूर्ण हा उजवा पाय दुखायचा. ओके. तर आता आपण कायरोप्रॅक्टिक ट्रीटमेंट केली, हो ना? तर आता आपला त्रास कसा आहे? चक्करचा त्रास कसा चक्कर आहे? बऱ्यापैकी थांबली माझी. अच्छा. आणि जो आणि स्पायनलचा त्रास होता तो कसा आहे? स्पायनलचा त्रास पण बऱ्यापैकी मला आता जाणवतो, म्हणजे नाही आता तो. नाहीये. हां. ओके. आणि आणि जे तुमचा सायटिका जो मागे आणि पुढे जो नमनेस होता तो कसा आहे? आणि आता पहिल्यांदा मला मांडी घालता येत नव्हती. ओके. तर आता मी मगाशी ट्राय केलं तर मला आता पूर्णपणे मांडी घालता येते. पक्का. हो. ओके. धन्यवाद. आणि जर कुणाला असा त्रास असेल तर त्यांना आपण काय मी ते सांगेल की उपचार शक्य आहे शक्य आहे? आणि कायरोप्रॅक्टिक हे एक खूप चांगलं आणि प्रभावी माध्यम आहे त्यासाठी. धन्यवाद. बरं, काही आपण ॲलोपॅथिक औषधांचा वगैरे काही दुसऱ्या मेडिसिनचा यूज केला आपण तुमच्या ट्रीटमेंटमध्ये? नाही केला. नाही ना? धन्यवाद. थँक यू. थँक थँक यू. यू सो थँक मच. यू. थँक यू.